Good morning, everybody. First and foremost, I would like to thank Nitesh मला इकडे त्यांनी बोलवलं आणि an opportunity to speak before you. At the same time, बरेच दादरमधले ओळखीचे चेहरे पण दिसत आहेत आणि like Secretary ma'am is also known to me. I've seen her after a couple of years, in fact, and she reminded me की ऑफिस मध्ये आल्या होत्या. Sorry, I missed you on that account, but आणि अरुण सर तर आहेतच, पर्सनल मित्र आहेत पहिल्यापासून. Well, let's get to the brass tack, as they say. I am a second generation entrepreneur. तुम्हाला काय वाटतं सेकंड जनरेशन entrepreneur असलं म्हणजे ॲडव्हान्टेजेस आहे की what is your feeling? And actually सगळ्यांना असं एक वाटतं की सेकंड जनरेशन entrepreneur याचा अर्थ फर्स्ट क्लास, he has already got a platform and he is going to grow. तुमचं काय मत आहे? येस. माझ्या एक्सपेक्टेशन खूप जास्ती असतात. डिलिव्हरी आपण देण्याचे खूप हे असतं, म्हणजे खूप कष्ट द्यायला लागतात. दॅट्स माय चॅलेंज. Wonderful. So I'll definitely agree with him because people come look at you with a set mindset. या यांचा मुलगा आहे म्हटल्यावरती ह्याच्याकडनं हे एक्सपेक्टेड आहे. लकीली फॉर मी माय फादर, माझे वडील जे आहेत त्यांनी व्हेरी क्लिअरली मला सांगितलं होतं डे वन पासून की जे काही करायचं असेल ते बिंदास कर, तुझ्यावरती अमरेला आहे माझी, त्यामुळे आय वॉज एबल टू टेक सर्टन रिस्क. दॅट वॉज द ॲडव्हान्टेज. बट ॲट द सेम टाइम डिसॲडव्हान्टेज ॲज अ सेड वॉज कुठेही गेलात की एक अपेक्षा असेल लोकांच्या यांचा मुलगा म्हटल्यावरती मग असं असं असेल अँड ऑल दॅट स्टफ. बट ॲज आय से इफ यू वॉन्ट टू एक्सेल यू गॉट टू हॅव फेथ इन युअर सेल्फ अँड यू हॅव टू ब्रेक द बॅरियर्स. त्यामुळे लक्षात ठेवा, मला एकच गोष्ट तुम्हाला सगळ्यांना सांगायची आहे, बिकॉज यू ऑल आर एंटरप्रेन्योर्स, की हॅव फेथ इन युअर सेल्फ. आणि नाव टू हॅव फेथ इन युअर सेल्फ डेफिनेटली माझे एक मेंटॉर होते दादा पेठे, आमचे माझ्या वडिलांचे सिनियर पार्टनर, माझे काका. ते मला नेहमी सांगायचे जेवढ्या लवकर तुम्हाला कळेल की तुम्ही धीरूभाई अंबानीच्या वरती 100 पट जाणार आहात किंवा धीरूभाई अंबानीच्या खाली 100 पट राहणार आहात, त्या दिवशी यू हॅव अचीव्ड. सो व्हेनेवर यू आर टार्गेटिंग समथिंग, डेफिनेटली टार्गेट इज वन पार्ट, पण तुमच्या मधल्या ज्या काही स्किल सेट आहे, तुमच्या ज्या काही इतर अडचणी असतील किंवा तुमच्या ज्या काही यू हॅव सर्टन काइंड ऑफ लिमिटेशन्स इज द राईट वर्ड, हे तुम्ही स्वतः ओळखणं हे फार महत्त्वाचं आहे. अँड द मोमेंट यू रिअलाइज व्हॉट अँड वेअर यू आर वेन यू स्टँड, इट इज इझियर टू अचीव दॅट गोल. अँड वन्स यू अचीव दॅट गोल, दॅट सॅटिस्फॅक्शन इज व्हॉट इज इम्पॉर्टंट. सो आणि मी नेहमी म्हणतो तसं दुरून डोंगर साजरे असतात. सगळ्यांनाच वाटतं की अरे वा, त्या माणसाचं काय फर्स्ट क्लास चाललंय ना, तो हे करतोय ते करतोय. बट ॲट द सेम टाइम द प्रॉब्लेम्स विच ही फेसेस इज डेफिनेटली ही नोज द बेस्ट. सेकंड मोस्ट इम्पॉर्टंट थिंग, ॲज सिन्स इट्स महाराष्ट्र बिझनेस क्लब आणि टाइम्स हॅव चेंज्ड. वेन आय स्टार्टेड डुईंग बिझनेस इट वॉज ऑलवेज लुक टुवर्ड्स लाईक एक माणूस एक बिझनेस करणार, तो आयुष्यभर करणार, कदाचित त्याचं पुढचं जनरेशन पण करणार. टाइम्स हॅव चेंज्ड. लेट मी टेल यू, अ पर्सन कॅन एक बिझनेस पूर्वी नॉर्मली 3 पिढ्यांना पुरून उचायचा. आता परिस्थिती बदललेली आहे, कदाचित 3 बिझनेसेस एका पिढीला पण पुरत नाही, कारण काळ बदलतो, वेळ बदलतो, सर्व्हिसेस ज्या लागत आहेत लोकांना त्या बदलत आहेत. येस, फंडामेंटली टू सेम बिझनेस, पण त्याचं मॉडेल बदलायला लागतं. त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस जे काही काम करताय त्याच्यामध्ये प्लीज बी विथ टाइम्स. डोंट बी विथ अ सेट माइंडसेट की मी हेच करणार आहे, हे म्हणतोय तेच बरोबर आहे. ट्राय टू सी व्हॉट इज गोईंग अराउंड विथ यू. आय वॉज व्हेरी हॅपी टू सी की देयर इज अ जेंटलमन हिअर हू इज गिविंग फोटोग्राफी अ प्रॉडक्ट. तर त्यांनी प्रॉडक्ट्समध्ये त्यांनी ते क्लासिफाय केले किंवा इवन द पेंट हब प्रेझेंटेशन विच आय सॉ जस्ट नाउ. सी, नाहीतर लोक काय म्हणतात आमची पेंटिंगची कंपनी. नो, ही हॅज कम अप विथ समथिंग सेइंग दॅट माझ्याकडे हे वेगवेगळे प्रॉडक्ट लाईन आहेत विच आय एम ऑफरिंग. That's an interesting thing, and that is what we need to do. Third and most important thing which I say, की हे सगळं करायला तुम्हाला लिटरली टेररिस्ट सारखं काम करायला लागतं. म्हणजे काय, एकच लक्ष. जे काय जसं अर्जुनाला सांगितलं गेलं की तुला तिकडे काय दिसतंय, तर when he said that I saw just the eye, हा जो महत्त्वाचा आहे. तर तुमचा गोल, तुमचे गोल्स डिफाईन करणं आणि तुम्हाला काय लक्ष आहे तुमचं हे फार केंद्रित करायला पाहिजे. आणि हे करत असताना फार महत्त्वाच्या गोष्टीची एक मला इकडे स्पेसिफिक उल्लेख करायचा आहे. बरेच वेळा काय होतं की आपण हे करतो
आणि मग त्यावेळेस आपली फॅमिली विसरते. सो प्लीज अंडरस्टँड की यू हॅव टू ऑल्सो बॅलन्स, लाईफ बॅलन्स जो आपण म्हणतो ना, हा करणं फार महत्त्वाचा असतो. आणि मग आपण म्हणतो, बायकोला म्हणतो किंवा मुलाला म्हणतो, नाही मला आज हेच करायचं आहे, तेच करायचं आहे, आज मला वेळ नाही. व्हॉट आर यू डुईंग इट फॉर? आर यू डुईंग इट फॉर द वर्ल्ड और आर यू डुईंग इट फॉर युअर सेल्फ? हा एक स्वतःला प्रश्न विचारा. आणि जे काही तुम्ही करताय ते तुम्ही तुमच्या फॅमिली करताय हे विसरू नका. कारण त्यांचा जो काही पाठिंबा आहे तुम्हाला, त्याच्याचमुळे तुम्ही पुढे जाणार आहात आयुष्यात. राहिली आणखीन एक फार महत्त्वाची गोष्ट ह्याच्यामध्ये की ट्राय अँड बिल्ड अ बिझनेस विच विल व्हेरी फ्रँकली स्पीकिंग रन विदाउट. ऑनेस्टली मी माझ्या ऑफिसला शक्यतो महिने जायचा प्रयत्न करत नाही. तर माझा बिझनेस रन झाला तर इन दॅट पर्टिक्युलर केस दॅट मीन्स यू हॅव सेट अप अ सक्सेसफुल बिझनेस. म्हणजे काय झालं की याचा अर्थ तुम्हाला तुमच्याकडे लोक जोडण्याची कपॅसिटी पाहिजे. चांगली लोक, चांगली ओव्हरऑल त्यांचं जे काही बॅकग्राऊंड आहे ते तुमचा त्यांचा हा बिझनेस तुमचा स्वतःचा रन करते, ही तुम्ही निर्माण करा. बघा, इट विल फ्लरिश. बिकॉज इफ यू आर अ बिझनेस लीडर, इज दॅट इज वॉट यू वॉन्ट टू बी, इन दॅट पर्टिक्युलर केस यू हॅव टू सी द फ्युचर. तुम्ही पुढच्या 5 वर्षात काय करणार आहात ह्याचा तुम्ही विचार केला पाहिजे. नॉट गेट इन नॅचरली वेन यू सेट अप अ बिझनेस, इनिशियली तुम्हाला यू हॅव टू डू द रनिंग अबाउट, बट ग्रॅज्युअली ओव्हर इयर ऑर 2 यू विल हॅव टू मूव आउट. नाहीतर तुम्ही त्या धबक्यामध्ये राहाल आणि मग तुम्ही त्या समुद्रात जाणार. लेट मी शेअर अ स्टोरी विथ यू व्हॉट हॅपेंड एक्झॅक्टली विथ मी. I always wanted to do something on the international front. Because luckily for me, I had the resources, I could go out. But at the same time, how does it work? माझा एक मित्र होता दुबईला, called me over, we met. त्याच्याकडे I stayed over with him. He was basically into the regular तिकडे काही कामं करत होता. असं करत असताना एक दिवशी आम्हाला एक माणूस भेटला, an African gentleman. वी हेल्प हिम आउट. त्याला काहीतरी विजाचा फॉर्म भरायचा होता, त्याला विजाचा फॉर्म भरता येत नव्हता. सो मी हेल्प हिम आउट अँड ऑल दॅट. आणि हे सगळं झाल्यानंतर आम्हाला एक 5 वर्षानंतर आम्हाला एक दिवशी त्याचा फोन आला. वेर ही टेल्स मी दॅट कुठे आहेस तू? त्यांचं मुंबई. वाय डोंट यू कम ओव्हर, विल मीट इन दुबई. सो फेअर इनफ, गेलो तिकडे. सो वेन ही कम्स अँड टेल्स मी दॅट इन्सिडेंटली आय हॅपन टू बी नाव द व्हाईस प्रेसिडेंट ऑफ युनियन ऑफ कॉमर्स. So a gentleman reached to that level. He नदोही म्हणून आहे. And then he said, आता मला ना देशाकरता काही मला करायचं. So I have a law background also. And another friend of mine was in the maritime field. He said, आपण याला काय करू शकतो? म्हटलं तुम्हाला मॅरिटाईम तुमच्याकडे, इट्स अन आयलंड, कॉमोरोस इज अन आयलंड. तर म्हटलं वाय डोंट यू स्टार्ट अ फ्लॅग ऑफ कन्व्हिनियन्स फॉर दॅट मॅटर. आणि दॅट इज वेअर वी डेव्हलप द होल मॅरिटाईम लॉ अँड द होल मॅरिटाईम सिस्टम. अँड फॉर विच he rewarded us with my other friend becoming the Maritime Commissioner based out of Dubai, and I was appointed as a Deputy Maritime Commissioner for Comoros based out of India. मला आजचे सगळे कसिनोज जे इकडे दिसत आहेत गोव्यामध्ये, when they came into India, they were first flagged by us. Point here is, मी नेहमी म्हणतो की कामधंदा करत असताना प्रत्येक गोष्टीमध्ये माझा फायदा काय हे पण फक्त बघत राहू नका. आणि त्याच्यामुळे काय होऊन जातं की देन युअर होल आउटलुक चेंजेस. आणि बरेच वेळा चांगले कर्म केले ते कुठून ना कुठून तरी तुमच्याकडे पडतात. दुसरी आणखीन एक तुम्हाला मला सांगायचं आहे की धंदा आपण जो करतो ह्याच्यावरती प्रेम पाहिजे, बट ॲट द सेम टाईम यू ऑल्सो हॅव टू लर्न टू लेट गो. कारण नाहीतर काय होऊन जातं की आपल्याला कळतंय की हा आपला धंदा सक्सेसफुल होत नाही आहे, हा धंदा आपला पुढे जात नाही. देअर कॅन बी बिकॉज ऑफ द सर्कमस्टन्सेस. ॲट दॅट पॉईंट ऑफ टाईम यू गॉट टू चेक आउट व्हॉट आर द अदर अल्टरनेटिव्स. काही तुम्ही म्हणजे लेट मी टेल यू समथिंग. आपलेच दादरवासी फार मोठी व्यक्ती यांनी इनिशियली 70 साली ड्रायव्हिंग स्कूल चालू केलं. ड्रायव्हिंग स्कूल चालू केलं त्यांना वाटलं जोरदार चालेल ही होईल. नंतर त्यांच्या लक्षात आलं की RTOमध्ये जी काही सिस्टीम होती त्याच्यामध्ये काही त्यांचं काही चालत नव्हतं. मराठी माणूस होता, लोकांना जे काही तिकडे त्यांच्या सिस्टीममध्ये त्यांचं पसंत नव्हतं. ते म्हणाले मी पहिल्यांदा मोठं ग्रँड ओपनिंग करून दादर स्टेशनच्या समोर
माझी ड्रायव्हिंग स्कूल चालू केलं होतं, हे केलं होतं. त्याच्यानंतर 1-3 महिन्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी ह्याच्यात काही बसत नाही. म्हटलं की परत मी ज्या ज्या लोकांना ओपनिंगच्या दिवशी बोलवलं होतं त्याच सगळ्या लोकांना परत बोलवलं. आणि म्हटलं परत बोलवलं कशाला जावं, मी काही नाही. त्या दिवशी मी शटर डाऊन केलं आणि सांगितलं मी हा धंदा आज बंद करतो. म्हटलं मग त्यांनी म्हणजे काय झालं की लोक जे माझ्यावरती परमनंटली आयुष्यभर हसणार होते, त्या राघव माणूस याला करता येत नाही आणि उगाच आपला बसलाय हा करत धंदा, त्याच्याऐवजी एकदाच हसले. ॲट द सेम टाइम मला कळलं की मला हा कळत नाही धंदा आणि दुसरा धंदा करायला मोकळा झालो सगळ्याच्या. मला तुम्हाला सांगायचं काय, आय वॉन्ट यू टू बी सक्सेसफुल इन व्हॉट एव्हर फील्ड यू आर डेफिनेटली. बट ॲट द सेम टाइम कधीतरी अशी परिस्थिती येते किंवा अशी काहीतरी एक स्टेज येते आयुष्यात वेर यू कम टू नो की अरे मी ह्याच्यात आय स्टार्टेड ऑन दिस जर्नी but then this is not for me, for whatever best reasons, which you would definitely come to know. Be brave enough to face it. Be brave enough to tell the world that I had certain intentions and I wanted to reach to this place, but unfortunately, for whatever reasons, I am not. And त्यांनी काही चुकत नाही. I have been a serial entrepreneur, let me tell you. I started Modern Central Kitchen नावाची एक कंपनी चालू केली. त्याच्या आधी मी एक कुरिअर कंपनी चालू केली वे बॅक इन 90s. ज्यावेळेस आम्ही मुंबई सिटीमध्ये 1 लाख डॉक्युमेंट्स करायचो. द आयडिया वॉज दॅट बेसिकली आय वॉन्टेड टू बी अ कुरिअर कंपनी विच वॉज स्पेशलाइज फॉर प्युअरली मुंबई. ॲट अ पर्टिक्युलर पॉईंट ऑफ टाईम आय एम शुअर HR मधल्या मॅडम आहे तिकडे मॅनपॉवर हे आहे. आय रिअलाइज की मॅनपॉवर हँडलिंग स्पेशली इन दॅट लेबर डिपार्टमेंट इज अ व्हेरी डिफिकल्ट इश्यू. सगळ्या ह्याच्यात इट्स नॉट माय कप ऑफ टी. So the best part was at that point of time I sold off that business. So माझं काय म्हणणं की there are couple of ways which you can also think of की आपला एक बिझनेस एका पर्टिक्युलर लेवलला आणणे. त्याच्यानंतर there are so many entrepreneurs who want to buy a business for that matter. त्यामुळे धंदा करत असताना फक्त आयुष्यभर धंदा करत राहणे आणि स्लॉग करणे is then you are better you do a job. If you are an entrepreneur you got to think of how you can be successful and how you can spin it off also and make money out of it. And तुम्ही शेवटी हा बिझनेस का करताय, तर तुम्ही बिझनेस करताय हा पैसे कमवण्याकरता करताय फॉर युअर सेल्फ सॅटिस्फॅक्शन. इन दॅट पर्टिक्युलर केस then this is another way of doing it. Similarly, I started something which was called as Modern Central Kitchen in 1999. ज्यावेळेस कॉर्पोरेट केटरिंग हा प्रकार was not known. What I realized was Laxo सारख्या ज्या कंपन्या आहेत त्यांचे बेसिकली वर मुव्हिंग आउट ऑफ मुंबई, पण त्यांचे ऑफिसेस इकडेच होते. मग ह्या सगळ्या लोकांना कॅन्टीन्सची सवय होती. सो दे वर ऑफर्ड लंच इन द आफ्टरनून अँड स्नॅक्स इन द इव्हनिंग. ह्या सगळ्या गोष्टींना पूर्तता करण्याकरता त्यांच्याकडे पूर्वी कॅन्टीन होतं. दॅट वॉज बिकॉज द फॅक्टरी वॉज पार्ट ऑफ. नाव दॅट हॅड मूव्ड आउट. मग काय, सो वी टूक अप अ स्मॉल हॉटेल इन परेल आणि त्याच्यामध्ये आम्ही सेंट्रल किचन केलं अँड वी स्टार्टेड अवर जर्नी. लेट मी टेल यू since I just remembered this because तुम्ही सगळे छान सुटेड बुटेड आहात आणि आय एम व्हेरी हॅपी अबाउट दॅट की दिस इज हाऊ इट हॅज टू बी डन ॲज अ बिझनेस. सो वेन आय वेंट टू द लॅक्सो मॅनेजिंग डायरेक्टर टू साइन द कॉन्ट्रॅक्ट आय वॉज वेल सुटेड नॅचरली. त्याला आम्ही प्रॉपर मार्केटिंगचे सगळे फंडे देऊन बिकॉज दॅट वॉज माय फर्स्ट कॉन्ट्रॅक्ट ॲज अ मॅटर ऑफ फॅक्ट. आणि कॉन्ट्रॅक्ट वॉज फॉर अबाउट 400 people एव्हरी डे. सगळं आम्ही सही शिक्का केला, सगळं झालं. हे सगळं झाल्यानंतर असं ठरलं की आता पुढच्या सोमवारपासून सर्व्हिस चालू करायची. सो आय टोल्ड माय पार्टनर्स, एक शेट्टी पार्टनर होता त्याच्यातला, इट्स व्हेरी इम्पॉर्टंट तुम्ही बिझनेस करता त्याच पार्टनर पण कोण घेता, त्या फील्डमधला जो पण स्पेशलिस्ट असतो त्याला बरोबर घ्या. तुमची स्ट्रेंथ त्याची स्ट्रेंथ काही ओळखा. सो ही वॉज गुड ॲट हँडलिंग द किचन पार्ट ऑफ इट. आय वॉज गुड ॲट मार्केटिंग ॲज वेल एज द सेटअप अँड द PR. सो वॉट आय डेड वॉज की मी त्याला म्हटलं 2 माणसं पाठवून दे, 2-4 माणसं पाठवून दे. आय विल सेटअप द होल थिंग. तू तिकडे तू जेवण ऑर्गनाईज कर आणि कम ओव्हर. सो आय लँड अप विथ माय ड्रायव्हर होता आणि मी गेलो तिकडे. पोचल्यानंतर मला कळलं की त्यांनी जी माणसं पाठवायची होती ती कुठेतरी आली नाहीत किंवा काहीतरी टिपिकल हिकअप्स. म्हटलं काय नाही, माझा फोन केला. मी स्टार्टेड डुईंग द 400 डिशेस. प्लेट्स असतात त्याच्यावेळेस स्टीलचे. आणि त्याच वेळेस while I reached about 380-90 dishes प्लेट्सच्या वेळेस, ट्रेसच्या वेळेस, मॅनेजिंग डायरेक्टर केम इन टू सी की काय आता हा माणूस आपल्याला बोलून तर गेला MBA हे आता खरोखर करणार आहे की नाही करणार. अँड ही केम अँड टॅप ऑन माय शोल्डर अँड सेड, वेअर इज मिस्टर वेदक? सर आय एम हिअर. ही वॉज फॉर अ मोमेंट ही वॉज शॉक. मुद्दा लक्षात घ्या, नेक्स्ट रिॲक्शन ऑफ हिज वॉज, कॅन आय हेल्प मी? आय सेड
असा असा एक हिकअप झाला आहे, बट आय एम ऑलमोस्ट फिनिश विथ द ट्रेज, नथिंग टू वरी, विल सेट इट अप. मॅनेजिंग डिरेक्टर ऑफ ब्लॅक्सो आस्किंग मी कॅन आय बी ऑफ हेल्प. लक्षात घ्या मी काय म्हणतो की इट इज नॉट अबाउट मी डुईंग इट, आय हॅड टू डू इट, आय हॅड टेकन इट अप ऑन, बट दॅट पर्सन हॅविंग फेथ इन मी, अँड वेन अ पर्सन पुट्स अ फेथ इन यू, ही इज ऑल्सो देअर टू सपोर्ट यू. मला म्हणायचं की त्यावेळेस तुम्ही पण बिझनेस करत असता, त्यावेळेस तुम्ही कुठे जाता, तुमच्याकडे तुमचा जॉब असेल, अडचणी येतात, पण त्यावेळेस त्या माणसावरती चिडून ओरडून spoiling the whole thing doesn't work. In fact, giving him support is very, very important, and that will help people grow, help you to grow. ह्या काही छोट्या गोष्टी आहेत ज्या which I remember, so I thought I should share with you. आणि another important thing, I realized that you lost 5 kgs. That's something very nice. It's very, very important की हा सगळा business means pressure, business means sleepless nights, lot of thoughts going through your mind continuously. ह्या सगळ्या गोष्टीला how do you tackle? That means fitness is important. Fitness of your mind, for which ओमकार आहे किंवा तुम्ही योगा करू शकता. Fitness of your body, कुठचा तरी स्पोर्ट फॉलो करणं फार महत्त्वाचं आहे, because that is a very important thing. At the same time, a hobby, which could be reading, which could be काही नाही, सिम्पल गोष्ट. आता आय एम व्हेरी हॅपी दॅट आय गॉट अ नाईस प्लॅन फ्रॉम यू गाईज. ऑलरेडी मी त्याच्यावर तुम्ही बघितलं असेल तर मग आय हॅव ऑलरेडी रिटन डाऊन केव्हा आलं आहे ते प्लॅन, बट आय विल पुट इट अप इन माय टेरेस अँड आय विल ऑलवेज रिमेंबर दिस डे दॅट आय वॉज हिअर. सो द पॉईंट इज यू हॅव टू हॅव अ हॉबी. हॉबी इज अ व्हेरी इम्पॉर्टंट थिंग, आणि इट कॅन बी एनिथिंग फॉर दॅट मॅटर. म्हणजे अगदी काही नाही तर खाली आपल्याकडे मुलं जी लहान मुलं खेळत असतात त्यांच्याशी जाऊन तुम्ही खेळला, दॅट्स युअर हॉबी, फेअर इनफ, नो प्रॉब्लेम, बट स्पेंड दॅट टाईम. आणखी फार महत्त्वाची गोष्ट इज टाईम मॅनेजमेंट. व्हॉट आय सॉ टुडे वॉज यू गाईज स्टार्टेड ऑन टाईम, परफेक्ट. बीइंग पंक्च्युअल इज मोस्ट इम्पॉर्टंट थिंग. ॲट द सेम टाईम प्लॅनिंग युअर डे. बरेच वेळा आपण बघतो की आपण ॲज बिझनेसमॅन ऑर बिझनेस लीडर्स काय करतो, तुम्ही फक्त फायर फायटिंग करतो. म्हणजे काय, जो दिवसाला समोर तुमच्याकडे आलेला जो काही प्रॉब्लेम आहे तोच सोडवत आहे. हाऊ मेनी ऑफ यू हॅव ऑलरेडी गॉट अ प्लॅन की नेक्स्ट वर्षामध्ये मला एवढं रीच करायचं आहे आणि एवढे एवढे क्लायंट्स मला मिळायचे, आणि त्याच्याकडं तुमचं क्लायंट्स विच आय जस्ट विच द सेक्रेटरी मॅडम जस्ट मेन्शन दॅट यू आर टॉकिंग ऑफ अ कोल्ड, वॉर्म अँड हॉट, विच इन मार्केटिंग लँग्वेज इज अ फनेल. हे तुमचं फनेल तुम्ही क्रिएट केलं पाहिजे. हे जर का तुम्ही क्रिएट नाही केलं तर यू विल बी जस्ट गोईंग बाय द टाईड. आज नशिबानी म्हणजे काय से तुमच्याकडे तुम्हाला मोटर बोट पाहिजे की तुम्हाला सेल बोट पाहिजे, अदरवाईज यू आर जस्ट डुईंग सेलिंग. हवा आली तर तुम्ही त्याच्यावर गेलात पुढे, नाही आली तर यू आर गोइंग टू स्टे देअर, यू आर जस्ट गोइंग टू लिंगर अराउंड. बट whereas why don't we have a sailboat and a motorboat together? आणि त्याच्याकरता प्लीज डिफाईन युअर गोल्स, डिफाईन युअर सेल्फ वेर यू वॉन्ट टू रीच. आणि आपल्याकडे भरपूर पुस्तकं आहेत. नक्की आजकाल नो काही 1-2 पुस्तकांची मला जी हे आहे म्हणायचं, चाणक्य नीती वाचायलाच पाहिजे प्रत्येकाने. माझ्या मते गीता पण प्रत्येकाने वाचायला पाहिजे, आणि इंटरप्रेटेड इन हाऊ यू कॅन अप्लाय टू युअर बिझनेस. आणि बरेच वेळा काय होतं, आपण पुस्तक वाचतो पण ते रिअल लाईफ सिच्युएशनला कनेक्ट करणं फार महत्त्वाचं आहे. आणखीन एक थिअरी विच आय हॅव ऑलवेज बिलीव्ड इन, विच इज कॉल्ड न्यूरोलिंग्विस्टिक प्रोग्रामिंग. NLP इज अ बिग थिअरी विच हॅज इव्हॉल्व्ड ओव्हर द इयर्स, आणि जे आपल्याकडे त्याला आपण व्हिज्युअलायझेशन म्हणतो. म्हणजे आज जसं मला वेन आय वॉज इन्व्हायटेड हिअर, आय वॉज डेफिनेटली एक्सपेक्टिंग दॅट यू ऑल, बिकॉज इट्स अ बिझनेस चॅप्टर, everyone would be in suits. I deliberately decided not to come in a suit, which otherwise I am in, to stand out as a VIP. Sorry, it's just on the lighter side. But what the point to be made is, तुम्हाला तुमच्या मीटिंगला जायचं असेल त्यावेळेस तुम्ही काय एक्सपेक्ट करता समोरचा माणूस. रन दॅट व्हील इन फ्रंट ऑफ. त्यांनी हा प्रश्न विचारला त्याला मी हे उत्तर देईल, त्यांनी हा प्रश्न विचारला हे उत्तर देईल. हे जर का तुम्ही रन केलं स्वतःच्या माइंडमध्ये एकदा नाही, 2दा नाही, 10 वेळा, तर व्हॉट विल रिअली हॅपन इज, आय एम कटिंग. तर इन दॅट पर्टिक्युलर केस वेन यू गो देअर,
तुमच्याकडे ऑलरेडी सगळी उत्तरं आहेत. सो न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंग इज बेसिकली ट्रेनिंग युअर ब्रेन अँड युअर टंग to come out with the whole experience to be a very smooth one and a successful. And another most important thing all I have to say is आपण धंदा करतो पण किती जणांना त्याच्याबरोबरचे जे सगळे न्यूअन्सेस आहेत विच इज ऑफ लॉ हे माहिती आहे. तर माझं तुम्हाला सजेशन आहे इट इज इम्पॉर्टंट टू नो व्हॉट आर द लायसन्सेस विच यू रिक्वायर, व्हॉट आर द डेडलाईन्स विच आर रिक्वायर्ड. ह्या सगळ्या गोष्टी करणं पण त्याच्याकरता आपण टेक्नॉलॉजीचा उपयोग करणं विच इज व्हेरी इम्पॉर्टंट. कारण का तुमच्या डेडलाईन्स जर का तुम्ही मिस केल्या तर तुम्ही नवीन धंदा पुढे नेणार की तुम्ही आहे त्या गव्हर्नमेंटच्या सगळ्या यांच्याशी भांडत राहणार. थर्ड मोस्ट इम्पॉर्टंट थिंग विच आय बिलीव्ह इन, पे युअर टॅक्सेस. डोंट ट्राय टू सेव्ह ऑन टॅक्सेस. सॉरी फॉर द चार्टर्ड अकाउंटंट्स आर एनिवन अराउंड हिअर, हा माझ्या धंद्यावर उलटा हे करतोय. बट प्लीज लर्न टू पे युअर टॅक्सेस, पे मोर टॅक्सेस. When will you pay more taxes? That means you're growing. हा आउटलुक ठेवा तर यू विल ऑलवेज ग्रो. आणि फार महत्त्वाची गोष्ट, बिकॉज आय एम इन अ सिरियल एंटरप्रेन्योर अँड आय वुड लाईक टू टेल द कंपनी सेक्रेटरी हिअर अँड द चार्टर्ड अकाउंटंट्स अँड द फायनान्शियल प्लॅनर हिअर की an entrepreneur also needs to know that if he has to close down his business, how does he do it? आज आपल्याकडे एकही सर्व्हिस नाही अशी. सो अ फ्रेंड ऑफ माइन त्यांची MIDCची त्यांची फॅक्टरी त्यांनी बंद केली. त्याच्यानंतर ही हॅड टू ऑलमोस्ट नेक्स्ट 6 months ही हॅड टू रन फ्रॉम पिलर टू पोस्ट टू क्लोज डाऊन ऑल हिज टिल द लास्ट बिट ऑफ लायसन्सेस विच ही हॅड. पण हे का नाही आपण करू शकतो? कारण बरेचसे बिझनेसेस त्याच्यामुळे फेल होतात. फेल झालेल्या बिझनेसना पण एक कन्सल्टन्सी लागते अँड दॅट पर्सन इज ऑलरेडी इन टू अ डीप like he's in a muddle and already he's facing a lot of other problems, but then he requires something by which a person can handhold him and say, okay, ठीक है, issue झाला, problem झाला, fair enough, but how can we do this? How can we salvage this issue? मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, please do business definitely, but also have a clear vision of the end of your goal too, and then be happy. Thank you.